महापौर व उपमहापौर पदाच्या निवडणुकीसाठी भाजपकडून चौघांचे तर काँग्रेस आघाडीकडून दोघांचे उमेदवारी अर्ज दाखल झालेत. 20 ऑगस्ट रोजी फैसला होणार. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भाजपने एक हाती सत्ता काबीज केली आहे. या नव्या सत्तेत आता महापौर आणि उपमहापौर निवडीच्या प्रक्रिया पार पडत आहेत. यामध्ये भाजपा आणि काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी ही निवडणूक लढवत आहेत. आज या निवडणुकीसाठी भाजपाकडून आणि काँग्रेस आघाडीकडून उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले आहेत. महापौर पदासाठी भाजपाकडून संगीता खोत व सविता मदने यांचा तर उपमहापौर पदासाठी धीरज सूर्यवंशी व पांडुरंग कोरे यांचे उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. तर काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीकडून महापौर पदासाठी काँग्रेसच्या वर्षा निंबाळकर यांचा तर उपमहापौर पदासाठी राष्ट्रवादीच्या स्वाती पारधी यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला. पालिकेत भाजपला स्पष्ट बहुमत असल्याने भाजपचे महापौर व उपमहापौर होतील असा विश्वास आमदार सुधीर गाडगीळ यांनी व्यक्त केलाय. आज 16 ऑगस्ट सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या महापौर व उपमहापौर पदाचे आम्ही आज अर्ज भरले. महापौर पदासाठी आम्ही संगीता खोत यांचा अर्ज भरलेला आहे. त्यांच्याबरोबर आम्ही मंदे वहिनींचाही आज अर्ज भरलेला आहे. उपमहापौर पदासाठी आपण धीरज सूर्यवंशी याचा अर्ज भरला आहे आणि त्याचबरोबर आम्ही पांडुरंग कोरे यांचाही आज अर्ज भरले. असे 4 अर्ज आम्ही आज दाखल केलेले आहेत आणि नक्कीच 20 तारखेला याचा फैसला होईल आणि आमचे महापौर उपमहापौर आमच्याच पक्षाचे होतील याची आम्हाला खात्री आहे. तर काँग्रेस आघाडीकडून महापौर उपमहापौर पदी आपले उमेदवार निवडून येतील असा दावा काँग्रेस आघाडीच्या नेत्यांनी केला आहे.